Welcome to MC Music World. Bluetooth mode. Connect button. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. I'm a maniac, I'm a maniac. मैं तो बच के रही I'm a maniac. माझ्यावरती जळणारे विरोधक अपोजिट डजन या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचं वजन दोघात दोन खंबे लोड आम्ही पळवतो धाजन जो तालमीत घासन त्या कुस्तीत वाजन माझी लेवल या मॅच करत कुठलाच महाजन डॉन पोरींचा साजन आणि सीनचा राजन देतो काना खाली ऑटोग्राफ मी देत नाही भाषण